हेलो गाइज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाइज, UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्ट जो सर्व फॅकल्टीसाठी कॉमन असतो त्यामध्ये आपण सर्व युनिट कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपण पाहतो पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट, त्याचा पार्ट नंबर 10 म्हणजेच पार्ट 9 मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. गाइज, पार्ट नंबर 10 मध्ये आपण काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन कव्हर करणार आहोत. यामध्ये आपण पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंटचे सर्व कन्सेप्ट वगैरे कव्हर केलेले आहेत. यामध्ये आपण काही 2020 जे क्वेश्चन आले होते नेट एक्झामला पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंटचे ते आपण कव्हर करणार आहोत. तर गाइज, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपली व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्यालाही जॉईन करा जेणेकरून कोणती PDF किंवा कोणते नोट्स असतील तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटत जातील. लिंक सर्वांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही ते जॉईन करू शकता. तर गाइज, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर गाइज, आज आपण पाहत आहोत पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट याचा पार्ट नंबर 10. आता याआधी आपण कोणते टॉपिक कव्हर केले आहे? हायर एज्युकेशनचं कव्हर झाला आहे, टीचिंग ॲप्टिट्यूड कव्हर झाला आहे, कम्युनिकेशन कव्हर झाला आहे, ICT हा देखील आपला पूर्ण कव्हर झाला आहे. त्याचबरोबर जो आपला सर्वांचा आवडता टॉपिक रिसर्च ॲप्टिट्यूड हा देखील पूर्णपणे कव्हर झालेला आहे. म्हणजे टोटल 5 टॉपिक आपण पूर्णपणे कव्हर केले आहे. आणि जो 6वा टॉपिक आपला पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट हा देखील आज पूर्णपणे कव्हर होईल. म्हणजे आपले टोटल 6 टॉपिक पेपर फर्स्टचे कव्हर होतील. तर गाइज, हे 6 टॉपिक झाल्यानंतर आपले पुढचे 4 टॉपिक आहेत, आपण ते कशा प्रकारे कव्हर करणार आहोत या संदर्भात एक स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ मी इमिजिएटली अपलोड करून देईल. तर गाइज, सुरू करूया आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे 11च्या पुढचे, काल 10 क्वेश्चन कव्हर केले ते, आज 11व्या क्वेश्चन पासून आपण सुरू करणार आहोत. तर फर्स्ट क्वेश्चन आहे म्हणजे आपला आजचा फर्स्ट क्वेश्चन आणि सिरीजमधला 11वा क्वेश्चन. क्वेश्चन काय आहे? विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट वन ऑफ द मिशन अंडर द नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंज. आता तुम्हाला माहीत असायला पाहिजे नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंज याचे टोटल किती मिशन आहेत? 8 मिशन आहे. आलता कधी? 2008ला आलतं. 8 मिशन 2008ला आलतं असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. 8 वरून 8 असं लक्षात ठेवा. त्यानंतर याचे 8 मिशन आहेत. त्या 8 मिशनपैकी खालील 4 मिशन त्यांनी दिलेले आहेत. यापैकी कोणतं मिशन हे नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंजचं नाही आहे. म्हणजे 3 आहेत, एक नाही आहे, ते आपल्याला ओळखायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे 8 मिशन पार्ट असणं महत्त्वाचं आहे. आता पहिलं आपण वाचूया ऑप्शन काय आहे? नॅशनल वॉटर मिशन हा आहे का? येस, डेफिनेटली आहे. कारण आपण हिमालयामध्ये वॉटर शोधायला गेलो तर पाठ होत आहे का तुम्हाला? आपण स्टोरीनुसार हे पूर्ण पाठ केलेला आहेत. आपला क्रॅश कोर्स पाहतो मी पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंटचा. म्हणजे नॅशनल वॉटर मिशन हे आपलं मिशन आहे. त्यानंतर नॅशनल मिशन ऑफ एनर्जी आणि इफिशियन्सी हे पण काय आपलं नॅशनल मिशन आहे. कारण पहा, आपल्याला जेव्हा एनर्जी आपली वाढली होती तेव्हा आपल्यात ग्रोथ वगैरे झाली, म्हणजे हे पण आहे. त्यानंतर ग्रीन इंडिया मिशन, येस, ग्रीन इंडिया मिशन पण आपलं नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंजचं मिशन आहे. कारण का? आपण हिमालयामध्ये गेलतो, तिथून आपण ठरवलं की ग्रीन इंडिया करायचं. कशा प्रकारे? ॲग्रिकल्चरनुसार आपल्याला ग्रीन इंडिया करायचं. हे आपल्या स्टोरीचा पार्ट आहे. आपल्याला स्टोरी जरी आठवली तरी आपल्याला कळतं हे टॉपिक. एक मिनटं. तरी आपल्याला कळतं की टॉपिक आपण पाहिलेले आहेत. म्हणजे एक नॅशनल मिशन ऑन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट हा आपण वाचला कधी? आपल्या स्टोरीमध्ये असं आलं कुठं? नॅशनल मिशन ऑन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट नाही आलं. म्हणजे हा काय आपला नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंजचा पार्ट नाही आहे. हे 3 वर्षे मिशन त्याचे पार्ट आहे. खालचा 4था ऑप्शन नाही आहे. म्हणजे राईट ऑप्शन कोणतं आहे? तर 4 नंबरचं आपल्याला विचारलं आहे नॉट. म्हणून नॉट काय? 4था ऑप्शन. नॅशनल मिशन ऑन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असा कुठलाही नॅशनल ॲक्शन प्लॅनमध्ये प्लॅन हा डेव्हलप झालेला नाही. म्हणून 11व्या नंबरचं क्वेश्चनचं राईट ऑप्शन 4 आहे. म्हणजेच रॉंग ऑप्शन कशाचं? नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंजचं हे रॉंग ऑप्शन आहे. तर क्वेश्चन नेक्स्ट पाहूया. तर 12 नंबरचा क्वेश्चन आहे द एम अँड ऑब्जेक्टिव्ह ऑफ विच ऑफ द फॉलोइंग हॅव को बेनिफिट विथ द सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल. म्हणजे त्यांनी काही सुमिट वगैरे दिलेत, काही प्लॅन दिलेत आणि याच्यातील एम आणि ऑब्जेक्टिव्ह आहेत हे को बेनिफिटेड होतील कोणाला? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलला. असे कोणते आहेत ते ओळखायचं आहे. तर फर्स्ट आहे इंटरनॅशनल सोलर अलायन्स. हे आहे का सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलला को बेनिफिट? येस आहे. कारण आपला जर तुम्ही पाहिला सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा गोल 7 नंबरचा गोल कोणता? अफोर्डेबल अँड क्लीन एनर्जी. यामध्ये काय होतं? अफोर्डेबल अँड क्लीन एनर्जीमध्ये जे इंटरनॅशनल सोलर अलायन्स त्याचा पार्ट होतो. कारण क्लीन एनर्जी का? तरी सूर्यापासून आपल्याला एनर्जी क्रिएट करायची, कोणताही त्याचा बॅड इम्पॅक्ट आपल्या जीवनावर होणार नाही. म्हणून सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलमध्ये हा को बेनिफिट होऊ शकतो इंटरनॅशनल सोलर अलायन्सचा. नंतर मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा होऊ शकतो का? तर हा होत नाही. कारण का? तर तुम्हाला माहिती आहे मॉनिटर प्रोटोकॉल
जो आहे ना हा ओझनशी रिलेटेड आहे. आणि जर तुम्ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहे ते 17 गोल ते जर वाचले तर ओझनशी असं तुम्हाला जास्त काही रिलेशन ते दिसत नाही. म्हणून मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा होत नाही, पण इंटरनॅशनल सोलर अलायन्स हा होतो. कारण का तर 7 नंबरचा गोल आहे अफोर्डेबल क्लीन एनर्जी, त्यामध्ये हा इन्क्लूड होतो. त्यानंतर पॅरिस ॲग्रीमेंट होतो का? येस, पॅरिस ॲग्रीमेंट होतं, कारण पॅरिस ॲग्रीमेंटचंही त्याच्याशी रिलेटेड होतं. कारण जे पॅरिस ॲग्रीमेंटचे एन आणि ऑब्जेक्टिव्ह आहेत ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलला कुठेतरी फुलफिल करतात. तुम्ही गुगलवर पहा पॅरिस ॲग्रीमेंटचे एम ऑब्जेक्टिव्ह, तर त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे कळत. हे आपलं डिस्कशन झालेलं आहे म्हणून मी तर डीपमध्ये सांगत नाही. नंतर कन्व्हेन्शन ऑफ बायोडायव्हर्सिटी हा आहे का सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलला को बेनिफिट? येस आहे. कारण का तर बायोडायव्हर्सिटी याच्याशी म्हणजे याचं कन्व्हेन्शन होतं, ते पण उपयोग आहे. नंतर नॅशनल ॲक्शन प्लॅन ऑन क्लायमेट चेंज हा तर आहेच, कारण याच्यात जे प्लॅन आहेत ना ते कुठेतरी सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलमध्ये पण आहेत आणि मिलियन डेव्हलपमेंट गोलमध्ये पण आहेत. म्हणून हा पण त्याला को बेनिफिटेड आहे. म्हणजेच कोणता नाही आहे, फक्त जे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहे ना आपला बी ऑप्शन तो नाही आहे, बाकी सर्व आहे. म्हणजेच ऑप्शन सेकंड इज राईट आन्सर आहे. काय? ACDE. तर ऑप्शन नंबर सेकंड इज राईट आन्सर 12 नंबरच्या क्वेश्चनचं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे 13 नंबरचा. हा खूप सोपा क्वेश्चन आहे, तर तुम्हाला अभ्यास नसला तर तुम्ही हा सोडवू शकता. आता ग्रीन बिल्डिंग म्हणजे काय? तर इन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून चांगल्या गोष्टी करायच्या, इन्व्हायरमेंटला हानी त्याने होणार नाही, कुठं पण आपल्या माणसांना हानी होणार नाही, अशा गोष्टी करणं म्हणजे ग्रीन बिल्डिंग. आता त्यामध्ये कोणत्या गोष्टी होऊ शकतात? यूज मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी, येस, हे ग्रीन बिल्डिंगचं ऑप्शन होऊ शकतं. त्यानंतर जनरेट वेस्ट, असं तर कोणतंच ऑप्शन होऊ शकत नाही वेस्ट जनरेट करायचं, हे रॉंग आहे. त्यानंतर कन्झ्युम अ लॉट ऑफ वॉटर, आता जास्तीत जास्त वॉटर यूज करायचं, हे कोणतं ग्रीन बिल्डिंगचं ऑप्शन होईल का? म्हणजे निगेटिव्ह ऑप्शन आहे ते आपल्याला कळतं आहे. जास्तीत जास्त नाही, कमी पाण्यात आपल्याला काय करायचं? चांगल्या प्रकारे उपयोग करायचा आहे. कन्झ्युम अ लॉट ऑफ वॉटर म्हणजे खूप वॉटर यूज करा, असं कुठंच ऑप्शन ग्रीन बिल्डिंग संदर्भात होऊ शकत नाही. म्हणजे जनरेट वेस्ट हे आपल्याला कळतं निगेटिव्ह ऑप्शन, हे आपण करू शकतो. नंतर कन्झ्युम लॉट ऑफ वॉटर हे पण आपण करू शकतो. म्हणजे सेकंड आणि थर्ड हे नाही आपल्याला डेफिनेटली माहिती. कोणत्या ऑप्शनमध्ये सेकंड आणि थर्ड दिलंय ते ऑप्शन आपल्याला कट करायचे. इथं पहा फर्स्ट ऑप्शनमध्ये सेकंड आणि थर्ड आहे, हे कट करायचं. इथं पण सेकंड आणि थर्ड आहे, इथं हे पण कट करू शकतो. इथं सेकंड दिलंय पण आपल्याला गॅरंटी आहे सेकंड हे ऑप्शन नाही आहे, कारण सेकंड काय दिलंय? जनरेट वेस्ट हे नाही ऑप्शन, म्हणून आपण याला पण क्लिक करू शकतो. राहतं कोणतं ऑप्शन? आता हे फक्त सेकंड ऑप्शन राहतं. हे एक मिनटं, हे ऑप्शन राहतं सेकंड. एक मिनटं, याला क्लिक करतो. तर हे ऑप्शन राहते. आता हे ऑप्शननुसार आपले सर्व ऑप्शन राईट आहेत का मॅच करायचे. फर्स्ट काय? यूज मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी, येस आहे. त्यानंतर हे दिले त्यांनी 4 नंबरचं कन्झर्व नॅचरल रिझर्व, येस, नॅचरल रिझर्व आहे त्यांना काय करायचं? प्रोटेक्शन करायचं, त्यांचं कन्झर्वेशन करायचं, हा पण होऊ शकतो. त्यानंतर क्रिएट स्पेस ऑफ हेल्थी लिव्हिंग हा पण होऊ शकतो. म्हणजे आपल्याला कळतंय की हे पॉझिटिव्ह पॉईंट आहेत आणि जे हा आहे ग्रीन जनरेट वेस्ट आणि कन्झ्युमर लॉट ऑफ वॉटर हे निगेटिव्ह पॉईंट आहे, ते आपण डिलीट केले. आता या अभ्यासासाठी किंवा या क्वेश्चनसाठी तुम्हाला कोणता अभ्यास गरजेचा होता का? नव्हता. म्हणजे तुम्हाला पुन्हा सांगाल 50% पेपर तुम्ही फक्त तुमच्या लॉजिकवर सोडू शकता. प्रत्येक ठिकाणी अभ्यास पाहिजेच असं नाही. म्हणून तुमचं माइंड एकदम शांत ठेवा पेपरच्या वेळेस आणि असे ऑप्शन आहे ना डिलीट करत चला. जे ऑप्शन तुम्हाला माहिती आहे ना 100% नाही, आपल्याला सेकंड ऑप्शन माहिती होतं 100% नाही, म्हणजे जिथं सेकंड दिसतंय तो आपण डिलीट करा ऑप्शनमधून. जे आपल्याला हे पण कळालं की थर्ड ऑप्शन पण असणार आहे, जिथं थर्ड दिसतंय ते पण डिलीट करा, आन्सर ऑटोमॅटिक निघतं. म्हणून अशा प्रकारे तुम्ही आन्सर काढू शकता. 13 नंबरच्या क्वेश्चनचं सेकंड इज राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ए मॉन्ट्रियल प्रोटोकॉल वॉज साइन इन ऑर्डर टू ॲड्रेस विच ऑफ द फॉलोइंग इन्व्हायरमेंटल इश्यू. आता तुम्हाला माहिती आहे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल मी आत्ता साईनला कशाशी रिलेटेड होता? ओझन. आता इथं ओझन शब्द दिसतोय पहा कुठं? तर ट्रान्सफरिक ओझन पोल्युशन याशी संबंध नव्हता. ओझन आहे पण हे वेगळं ऑप्शन आहे, याच्याशी काही संबंध नव्हता. पण हा फेमस ऑप्शन पहा, बऱ्याच वेळा असाच ऑप्शन त्यांनी दिला आहे, डिप्लेशन ऑफ ओझन इन स्ट्रॅटोस्फिअर. हा ऑप्शन राईट आहे. म्हणजेच आपल्याला माहिती आहे की जे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल होतं हे ओझनशी रिलेटेड होतं आणि त्याच्याशी कशाच्या प्रकारे रिलेटेड होतं? तर डिप्लेशन ऑफ ओझन इन स्ट्रॅटोस्फिअर हा ओझनचा एक लेअर आहे. याबाबत मी पूर्णपणे डिस्कशन केलेलं आहे, तर मी टाईम वेस्ट करणार नाही, कारण थोडंसं चार्जिंग पण कमी राहिली आणि कधी स्विच ऑफ होऊ शकतो, म्हणून थोडासा टाईम स्पीडनी करतो मी हा व्हिडिओ. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. 14 नंबरच्या क्वेश्चनचं सेकंड हे राईट आहे. 15 नंबरचा क्वेश्चन पाहूया. विच ऑफ द फॉलोइंग नॅचरल हझार्ड रिलेटिव्हली स्लो. आता हा क्वेश्चन पण जवळजवळ 3 ते 4 वेळा काय झालेला रिपीट झालेला आहे. आता या क्वेश्चनचं बऱ्याच विद्यार्थ्यांना आन्सरही माहीत असेल, पण तेच आन्सर काय हे पण मी सांगणार आहे. विच ऑफ द फॉलोइंग नॅचरल हझार्ड म्हणजे आपण म्हणतो की आपत्ती, नॅचरल पण कशी नैसर्गिक आपत्ती ही स्लोली काय होती म्हणजे तयार होती. आता याचं ऑप्शन आहे ड्रॉट म्हणजे काय? सुख जे आहे म्हणजे आपण म्हणतो दुष्काळ एक प्रकारचा, तो काय असतो? स्लोली येतो आणि स्लोलीच कमी होतो.
म्हणजे अचानक दुष्काळ येतो, अचानक पूर्णपणे हरित क्रांती होते असं होत नाही. स्लोली येत राहतो, म्हणून ड्रॉट त्याचा राईट ऑप्शन आहे. काय नॅचरल हॅझार्ड रिलेटिव्हली काय स्लो येतो, म्हणून ऑप्शन नंबर 3 इज राईट आन्सर. कशाचं? 15 नंबरच्या क्वेश्चनचं. थोडंसं स्पीडने घेतोय, फक्त समजून घ्या. क्वेश्चन सोपे आहेत, इतकं काय अवघड नाही. 16 नंबरचा क्वेश्चन पाहूया. 16 नंबरचा क्वेश्चन आहे, विच ऑफ द फॉलोइंग आर प्रायोरिटी एरिया इन रिलेशन टू सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल. आता यांनी विचारलंय की सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहे ना, त्यामध्ये कोणते एरिया आहे प्रायोरिटी आहेत ते विचारलंय. गोल कोणते ते नाही विचारलं तुम्हाला, प्रायोरिटी एरिया आहेत ते विचारले कोणते आहेत. आता नो पॉवर्टी हा प्रायोरिटी एरिया आहे का? येस, प्रायोरिटी एरिया आहे. कारण का? गरिबी आपल्याला काय करायची? पूर्णपणे संपुष्टात करायची. नो पॉवर्टी, कोणालाच गरीब ठेवायचं नाही. आपला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलचा प्रायोरिटी एरिया आहे, म्हणजे ऑप्शन नंबर ए आहे. त्यानंतर झिरो हंगर हा आपला प्रायोरिटी नाही. कारण का सांगतो तुम्हाला, नो पॉवर्टी म्हणलं इथं म्हणजे गरीब राहणार नाही लोक, ॲटोमॅटिकली हंगर पण काय होणार आहे? झिरो होणारच आहे, म्हणजे हा प्रायोरिटी एरिया नाही. आपण हा जो एम आहे आपला नो पॉवर्टी हा आपण अचीव केला ना, तर झिरो हंगर हा ॲटोमॅटिकली अचीव होईलच. श्रीमंत झाल्यावर कोण काय उपाशी राहील? ते जेवणारच ना, म्हणून हा प्रायोरिटी एरिया नाही आहे. सेकंड. त्यानंतर रिड्युसिंग अर्बनायझेशन, येस हा देखील आपला प्रायोरिटी एरिया आहे, म्हणजे ए आहे. नंतर सी आहे. त्यानंतर पीस, जस्टिस अँड स्ट्रॉंग इन्स्टिट्यूशन हा पण आपला प्रायोरिटी एरिया आहे. कारण पीस म्हणजे प्रत्येकाला काय शांत वातावरण भेटलं पाहिजे, प्रत्येकाला जस्टिस भेटलं पाहिजे, आणि इन्स्टिट्यूशन कसे पाहिजे? स्ट्रॉंग पाहिजे. हा पण आपला प्रायोरिटी एरिया आहे. पण झिरो हंगर हा नाही आहे. त्याचं रिझन सांगितलं तुम्हाला की तो नो पॉवर्टी यामध्येच काय होतं? इन्क्लूड होतो. जसं जसं माणूस काय होईल? श्रीमंत होईल, म्हणजे पॉवर्टी त्याची संपल, तसं त्याचं हंगर पण काय होईल? ॲटोमॅटिकली झिरो होईलच, म्हणजे त्याला ॲटोमॅटिकली जेवण वगैरे भेटेलच. हा आपला ॲटोमॅटिक काय होईल? अचीव होईलच. म्हणून प्रायोरिटी एरिया कोणते आहेत? ऑप्शन नंबर ए, सी आणि डी. ऑप्शन कुठे दिसते पहा? ए, सी, डी इथे पहा. सेकंड नंबरचं ऑप्शन राईट आहे 16 नंबरच्या क्वेश्चनचं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता हा क्वेश्चन आपण पूर्णपणे आपल्या क्रॅश कोर्समध्ये डिटेलमध्ये डिस्कशन केलेला आहे, तरी एकदा सांगतो. द इनिशिएटिव्ह टू इस्टॅब्लिश इंटरनॅशनल सोलर अलायन्स वॉज जॉईनली टेकन बाय. आता इथं स्पेस राहिली, सोलर अलायन्स असं येते. इंटरनॅशनल सोलर अलायन्स वॉज जॉईनली टेकन, म्हणजे जे आपलं आहे इंटरनॅशनल सोलर अलायन्स कुठे? इंडियामध्ये इस्टॅब्लिश आहे. त्याचं इनिशिएटिव्ह कोणी घेतलं होतं? जॉईनली, म्हणजे 2 देशांनी घेतलं होतं. कोणत्या? तर तुम्हाला सांगितलं आहे मी, फ्रान्स आणि इंडिया. फ्रान्स आणि इंडिया यांचे काय होते? राष्ट्राध्यक्ष एकत्र आले आणि याचं इनिशिएटिव्ह घेतलं होतं. याचं इंडिया हे इनिशिएटिव्ह आहे असं ऑप्शन पण येतं काही वेळेस. फ्रान्स येत नाही, फक्त इंडिया येतं. तर इंडिया असलं तरी पण राईट ऑप्शन आहे. फक्त फ्रान्स असलं तरी पण राईट ऑप्शन आहे, लक्षात ठेवा. फ्रान्स आणि इंडियाने काय केलं? याचं इनिशिएटिव्ह घेतलं होतं. म्हणजे 17 नंबरचे क्वेश्चन तुम्हाला माहिती कळालंच असेल. 3 नंबरचे ऑप्शन राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. तर हा पण क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो, कारण आपण पूर्णपणे डिस्कशन केलं आहे आपल्या कन्सेप्टमध्ये, तिथं आपण याबद्दल डिस्कशन केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कळालं असेल की विच ऑफ द फॉलोइंग इज नॉन व्हेहिक्युलर पोल्युशन. म्हणजे आपण म्हणतो की व्हेकलमधून जे पोल्युशन निघतं ना, त्यापैकी या खालीलपैकी कोणतंही व्हेकलमधून पोल्युशन निघत नाही असं विचारलं त्यांनी. म्हणजे खालीलपैकी कोणतंही व्हेकलपासून पोल्युशन जनरेट होत नाही. तर आपल्याला माहिती, हायड्रोकार्बन हा व्हेकलमधूनच तयार होतो. नंतर कार्बन मोनॉक्साईड हा देखील होतो. पर्टिक्युलेट मॅटर हा देखील होतो. म्हणजे हा पोल्युटंट नाही, ॲक्च्युली हे एक धुलीकण असतात आपल्या व्हेकलमधून. ते म्हणजे आपलं फॉर एक्झाम्पल, जर आपली गाडी रोडनी जर रपास पडली, म्हणजे स्पीडनी गेली, तर पर्टिक्युलेट मॅटर म्हणजे बारीक बारीक धुलीकण उडतात. हे पण काय व्हेकलमधून जनरेट होऊ शकतात, म्हणजे व्हेकलच्या इथून होऊ शकतात. पण क्लोरोफ्लोरोकार्बन आहे ना, हा आपला फेवरेट ऑप्शन आहे. कोणाचा? UGC नेटचा पण आणि सेटचा पण. बऱ्याच ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसला असेल, म्हणजे बऱ्याच क्वेश्चनमध्ये दिसला असेल तुम्हाला काय? क्लोरोफ्लोरोकार्बन. आता याबद्दल थोडक्यात सांगतो. क्लोरोफ्लोरोकार्बन हा असा एक कार्बन आहे जो AC आणि ते फ्रीज वगैरे तिथं काय होतं? जनरेट होतो. म्हणजे थंड हवेचे आपले AC वगैरे थंड हवा क्रिएट करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, तिथून काय होतो? फक्त तिथं पाणी पण पाहिजे. फॅन तुम्ही म्हणता, फॅननी काय क्लोरोफ्लोरोकार्बन होतो का? नाही होत. AC असेल, रेफ्रिजरेटर असेल, त्यांच्यापासून क्लोरोफ्लोरोकार्बन काय होतो? तयार होतो. म्हणजेच तो कशापासून होतो? नॉन व्हेकल प्रोडक्टपासून होतो. कारण तिथं व्हेकल वगैरे आपण वापरत नाही. AC काही वेगळे आहे का? नाही. म्हणून क्लोरोफ्लोरोकार्बन याचं राईट आन्सर आहे कशाचं? 18 नंबरच्या क्वेश्चनचं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता 19 नंबरचा क्वेश्चन आहे आपला आजचा सेकंड लास्ट क्वेश्चन. ॲज पर सेंट्रल फॉरेस्ट्री कमिशन, लक्षात ठेवा फुल फॉर्म CFC म्हणजे काय? सेंट्रल फॉरेस्ट्री कमिशन. कशाशी संदर्भात आहे? पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट. याचा फुल फॉर्म शॉर्ट फॉर्म असतात ना, ते टॉपिक वाईज असतात. म्हणजे आता CFC तुम्ही कॉम्प्युटरमध्ये पाहिलं तर वेगळाच फुल फॉर्म असेल. आपण पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट पाहतोय म्हणून इथं फुल फॉर्म काय? सेंट्रल फॉरेस्ट्री कमिशन. ॲज पर सेंट्रल फॉरेस्ट्री कमिशन हाऊ मेनी फॉरेस्ट टाईप आर फाउंड इन अवर कंट्री. म्हणजे आपल्या देशात किती फॉरेन टाईप हे काय झाले आहे? सापडले आहे त्यांना. तर त्याचं ऑप्शन राईट आहे 20.
आता स्टॅटिक क्वेश्चन आहे, फक्त पाठ ठेवा. सेंट्रल फॉरेस्ट्री कमिशन यांनी काही एक सर्वे केला, त्यांना फॉरेस्टचे टाईप आहेत ते किती सापडले आहे, 20 सापडले आहे. कुठे? आवर कंट्री म्हणजे आपल्या इंडियामध्ये. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आता असर्शन रिझनिंगचा क्वेश्चन आहे. नीट पहा आपण कशा प्रकारे क्वेश्चन सोडवायचा असतो, फक्त समजून घ्यायला सोडवायचं कशा प्रकारे असतं. पहिल्यांदा असर्शन वाचायचं. असर्शन राईट आहे का रॉंग आहे हे पहिले डिटरमाइन करायचं. केलं, फॉर एक्झाम्पल असर्शन राईट आहे किंवा रॉंग आहे आपण ठरवलं. त्यानंतर रिझन वाचायचं. आता रिझन राईट आहे का रॉंग आहे हे आपण ठरवायचं. दोन्ही ठरवलं तर आपलं अर्ध म्हणजे 50% आपलं काम झालं. काय आपण पाहिलं की असर्शन राईट आहे का रिझन राईट आहे, हे दोन्ही पण राईट आहे का रॉंग आहे आपण चेक केलं. त्यानंतर असर्शन ही रिझनिंगला फॉलो करते का नाही ते पाहायचं. म्हणजे जे आहे ना आपलं असर्शन ते वाचल्यानंतर त्यालाच खालचं जे वाक्य आहे ते जॉईन होतंय का ते पाहायचं. म्हणजे त्याचाच पुढचा पार्ट खालच्या रिझनिंगमध्ये दिला आहे का नाही ते पाहायचं. जर त्याच्या खालचा पुढचा पार्ट जर दिला असेल रिझनिंगमध्ये तर ते ॲक्च्युली काय करते, फॉलो करते किंवा त्याला एक्सप्लेन करते. जर तो पार्ट त्याचा दिला नसेल, थोडंसं वेगळं असेल तर एक्सप्लेन करीत नाही. म्हणजेच दोन्ही पण राईट आहे पण एक्सप्लेनेशन त्यांचं राईट नाही असा अर्थ होतो. आता आपण एकदा समजून घेऊ हा क्वेश्चन. मी क्वेश्चन वाचतो. असर्शन काय म्हणते ते पाहू आपण. हेल्स डॅमेज द स्टँडिंग क्रॉप्स. म्हणजे आपण म्हणतो जे गारा पडतात ना त्या स्टँडिंग म्हणजे उभा राहिलेल्या पिकाला काय करतात, डॅमेज करतात. म्हणजे त्यांना पाडतात किंवा ते नुकसान करतात. त्याचं कशाचं? गारा, जे आपण म्हणतो पावसात बघा गारा पडतात त्या स्टँडिंग क्रॉपला काय करतात, डॅमेज करतात. राईट आहे, राईट आहे. कारण तुम्हाला माहीत असेल शेतकरी म्हणजे गारा पडल्या का शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान होतं हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे हिल्स डॅमेज द स्टँडिंग क्रॉप हे राईट आहे. म्हणजे असर्शन आपलं राईट आहे. तर असर्शन राईट आहे. त्यानंतर रिझन वाचू आपण काय म्हणताय. इन इंडिया हेल्स ऑकर ओनली ड्युरिंग द विंटर सीझन. आता हे राईट आहे का पहिलं आपल्याला चेक करायचं आहे. आता यांनी म्हणलं आहे काय, भारतामध्ये ज्या गारा आहेत त्या फक्त विंटर म्हणजे काय आपलं हिवाळ्यामध्येच येतात असं त्यांनी म्हणलं आहे. आता आपला कॉमन सेन्स लावला तर हिवाळ्यामध्ये आपल्या गारा पडतात का भारतात? हिवाळ्यामध्ये गारा पडत नाही, आपल्या पावसात गारा पडतात फक्त. ते आपण चुकून एखाद्या वेळेस पडल्यात तर. म्हणजे हे काय रॉंग आहे. हिवाळ्यामध्ये आपल्या इथं गारा पडत नाही, आपलं काही US नाही, लक्षात ठेवा. तर हे रॉंग आहे. आपल्या इथं आपलं क्लिअर झालं की असर्शनच राईट आहे. म्हणजे ऑप्शन नंबर जिथं फक्त ए राईट दिला असेल तेच आपलं राईट आहे. आता ऑप्शन वाचू आपण. पहिलं काय म्हणते, ए इज ट्रू बट आर इज फॉल्स. म्हणजे पहिलंच ऑप्शन आपलं राईट आहे. आता फॉर एक्झाम्पल जर हे आपण काय केलं की हे रॉंग आहे आपल्याला कळलं, पण हे जर राईट असतं तर आपण काय केलं असतं माहिती का, हिल्स डॅमेज द स्टँडिंग क्रॉप हे आपल्याला राईट कळालं. पण याला फॉलो करते का नाही ते कशा प्रकारे पाहिजे. इन इंडिया हिल्स ऑकर ओनली ड्युरिंग द विंटर सीझन हे याला फॉलो करत नाही. त्याचं रिझन सांगतो. राईट ए रॉंग ए 1 मिनिट सोडून द्या. याला फॉलो करत नाही त्याचं रिझन काय सांगतो. यांनी वरती शब्द का वापरलाय, स्टँडिंग क्रॉप आहेत ना त्याला जगारा डॅमेज करतात असं त्यांनी म्हणलंय. त्याचं एक्सप्लेनेशन त्यांनी दिलं नाही. त्यांनी एक नवीन वाक्य दिलंय. त्यामध्ये ज्या गार आहेत त्या फक्त विंटर सीजनमध्ये पडतात. हे नवीन वाक्य यालाच हे फॉलो करत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल ए आणि जे असर्शन आणि रिझन हे राईट असताना तरी याला फॉलो करत नाही असं ऑप्शन चॉईस केलं असतं. पण इथं रिझनिंग रॉंग दिलंय म्हणून चॉईसचा काही ऑप्शनच उरत नाही. म्हणून ए हे राईट आहे, आर हे फॉलो आहे. म्हणजे ऑप्शन नंबर फर्स्ट इज राईट आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, असं रिझनिंग सोडवू शकता. तर आपण आज पाहिले टोटल 20 क्वेश्चन म्हणजे कालचे नागचे मिळून. तर काहीच हे क्वेश्चन कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.